नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण सोया चंक्स मसाला बनवणार आहोत। तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया। त्या अगोदर त्यासाठीचे आपण साहित्य पाहूया। अर्धी वाटी सोया चंक्स, फोडणीसाठी तेल, पाव वाटी खोबरं कोथिंबीर, 2 कांद्याची पेस्ट, 2 टोमॅटोची प्युरी, अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट पावडर, अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि चवीपुरते मीठ। एका पातेल्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण सोया चंक्स टाकायचे आहेत आणि थोडंसं याला मऊ होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे। यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया। हे सोया चंक्स आता मऊ झालेले आहेत, तर हे पाणी थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवूया। फोडणीसाठी यामध्ये आपण 4 ते 5 चमचे तेल टाकूया। तेल तापल्यानंतर यामध्ये आपण कांदा पेस्ट टाकून याला परतून घेणार आहोत। कांदा परतल्यानंतर यामध्ये आता अद्रक लसूण खोबरं कोथिंबीर मसाला टाकूया। त्यानंतर टोमॅटो प्युरी टाकून तेल सुटेपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे। यामध्ये आता आपण सर्व कोरडे मसाले टाकूया। अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरते मीठ। हे सर्व मिक्स करून आपण थोडंसं परतून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपण 1 ग्लास गरम पाणी टाकूया। गरम पाणी टाकल्यामुळे याचं तेल उडणार नाही। आता हे थंड झाल्यानंतर हे सोया चंक्स जे आहेत असं प्रेस करून याला पिळून घ्यायचं आहे, म्हणजे यातील कडवटपणा जातो। आता हे सोया चंक्स आपण या ग्रेव्हीमध्ये टाकूया। थोड्या वेळासाठी यावर झाकण ठेवूया। सोया चंक्स मसाला बनवून आता तयार आहे। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा। धन्यवाद।